हॅलो फ्रेंड्स, माय स्पेशल डिशमध्ये तुमचं स्वागत आहे। आज मी बनवणार आहे खव्याची बासुंदी। साधी आणि सोपी रेसिपी असणार आहे। बॅचलर किंवा मग बिगिनर्स याला सहजपणे बनवू शकतील। झटपट होणारी अशी ही खव्याच्या बासुंदीची रेसिपी। चला तर मग पाहूयात। या ठिकाणी मी एक कढई घेतली आहे। या कढईला मी स्वच्छ घासून पुसून कोरडं करून घेतलं आहे। कढई थोडीशी गरम झाली की या ठिकाणी मी टाकणार आहे साधारणपणे 100 ग्रॅम खवा। खव्याला मी थोडंसं खिसून घेतलं आहे। तर आपण इथे खवा टाकून घेऊया आणि साधारणपणे 1 ते 2 मिनिटं आपल्याला मीडियम फ्लेमवरती खवा सतत चमच्याने फिरवत भाजून घ्यायचा आहे। खव्याला हळूहळू तूप सुटायला लागतं आणि खवा थोडासा मेल्ट होतो तोपर्यंत आपल्याला खवा छान परतून घ्यायचा आहे। बासुंदी ज्या भांड्यामध्ये बनवणार आहात ते भांडं स्वच्छ घासून कोरड्या फडक्याने पुसलेलं असावं, नाहीतर दूध फुटू शकतं। खव्याला छान तूप सुटलेलं आहे आणि खवा छान मी 2 ते 3 मिनिटं भाजून घेतलेला आहे। आता याच्यामध्ये मी टाकणार आहे ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वापरू शकता। ड्रायफ्रूट टाकल्यानंतर याला मिक्स करून घेऊया आणि पुन्हा साधारणपणे 1 ते 2 मिनिटं खवा छान भाजून घेऊयात। 1 ते 2 मिनिटं झाल्यानंतर आता आपल्याला टाकायचं आहे दूध। मी इथे अर्धा लिटर दुधाचा वापर करणार आहे। सुरुवातीला त्यातलं थोडंच दूध आपल्याला इथे वापरायचं आहे। दूध आणि खवा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे। सुरुवातीला संपूर्ण दूध वापरायचं नाहीये, नाहीतर इथे खव्याच्या गाठी होऊ शकतात। त्यासाठी थोडंसं दूध टाकून आधी याला मिक्स करून घ्यायचे आणि नंतर शिल्लक राहिलेलं दूध वापरायचं आहे। आता आपण जे उरलेलं दूध आहे ते इथे थोडं थोडं करून टाकून घेऊया। दूध टाकत असताना चमच्याने सतत फिरवत राहायचं आहे। बासुंदी बनवण्यासाठी मी इथे खवा वापरल्यामुळे बासुंदी छान घट्ट होते आणि दाणेदार होते। अशा पद्धतीने बासुंदी बनवण्यासाठी साधारणपणे 10 ते 15 मिनिटे लागतात। दूध व्यवस्थित मिक्स झालं की आता मी इथे टाकणार आहे साखर। अर्धा वाटी मी इथे साखर आत्ता टाकत आहे। ज्या प्रमाणात तुम्हाला गोड हवं आहे त्या प्रमाणात तुम्ही साखर कमी जास्त करू शकता। साखर टाकून झाल्यानंतर एकदा याला पुन्हा मिक्स करून घेऊयात। चमच्याने सतत फिरवत राहा। बासुंदी तळाला लागणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवूनच आपल्याला याला सतत फिरवायचं आहे। याला मी सतत 2 मिनिटे फिरवत ठेवलं होतं। तर आपण पाहू शकत असाल याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे आणि बासुंदी थोडीशी घट्ट झालेली आहे। तर आता आपल्याला इथे टाकायची आहे अर्धा छोटा चमचा वेलची पूड। वेलची पूड टाकल्यानंतर याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे। आपली बासुंदी तयार झालेली आहे। तर गॅस आता बंद करायचा आहे आणि बासुंदी थोडीशी थंड होऊ द्यायची आहे। बासुंदी थोडीशी रूम टेम्परेचरवर आल्यानंतर किंवा मग फ्रीजमध्ये ठेवून छान थंड करून खाऊ शकता। खूप छान लागते। तर अशा पद्धतीने आपली बासुंदी तयार आहे। व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा। व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा।